नमस्कार, देशोन्नती संपादकीय मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते। महाराष्ट्राचे राजकारण सुसंस्कृत समजले जाते कि जात होते हा वादाचा मुद्दा असू शकतो, परंतु भूतकाळात राजकीय पातळीवर एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी असलेले नेते वैयक्तिक स्तरावर मात्र एकमेकांचे चांगले मित्र होते हे अवघ्या महाराष्ट्राने पाहिले आहे। त्या संदर्भात शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरे यांचे उदाहरण नेहमीच दिले जाते। गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख यांची मैत्री देखील चांगलीच गाजली होती, परंतु ही सुसंस्कृतता त्या काळातील होती ज्या काळात एक बाजू कायम विरोधी बाकावर आणि दुसरी कायम सत्ताधारी बाकावर असायची। राजकीय स्पर्धा तितकी तीव्र नव्हती, परंतु अलीकडच्या काळात राजकीय चित्र बदलले आहे। कायम विरोधी बाकावर बसणाऱ्यांना सत्ताधारी बाकावर येण्याची संधी मिळाली आणि कायम सत्ताधारी असलेले विरोधी बाकांवर गेले। नंतरच्या काळात ही स्पर्धा इतके वेगवेगळे वळण घेत पुढे गेली की कोण कुणाचे मित्र आणि कोण कुणाचे शत्रू हेच कळेनासे झाले। सत्तेसाठी कोणत्याही स्तरावर जाऊन तडजोडी सुरू झाल्या, त्यातून परस्परांविषयीचा केवळ द्वेषच वाढत गेला आणि तो इतका वाढला की राजकीय नेते केवळ राजकारणापुरतेच नव्हे तर वैयक्तिक आयुष्यातही एकमेकांना शत्रू मानू लागले। त्यातून परस्परांवरील टीकेचा स्तर अतिशय खालची पातळी गाठू लागला। 2019 विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात वेगळेच समीकरण आकारास आले आणि राजकीय टीका अगदी वैयक्तिक स्तरावर गेली। त्यात संजय राऊत अशा टीकाकारांचे अगदी मेरुमणे ठरले। दररोज सकाळी विरोधकांची शेलक्या शब्दात संभावना करण्याचा परिपाठच त्यांनी सुरू केला। या संपूर्ण काळात संजय राऊत आणि ठाकरे गटासाठी देवेंद्र फडणवीस हे खलनायक होते, अजूनही आहेत। त्यांच्यावर टीका करताना संजय राऊत आणि अन्य लोकांच्या प्रतिभेला विलक्षण बहर चढत असल्याचे दिसतंय। फडणवीसांनीही आपल्या परीने या टीकेचा समाचार घेतला। या सगळ्यातून हेच निष्पन्न होत गेले की फडणवीस किंवा भाजप उद्धव ठाकरे गटापासून केवळ राजकीय दृष्ट्यास दुरावले नाही तर त्यांच्यात वैयक्तिक स्तरावरही दुरावा निर्माण झाला। अगदी एकमेकांना शत्रू मानण्या इतपत हा दुरावा टोकाला गेला। या पृष्ठभूमीवर एका वाहिनीवरील मुलाखतीच्या निमित्ताने संजय राऊत आणि देवेंद्र फडणवीस एकमेकांसमोर येत असतील आणि दोघेही हस्तांदोलन करून अगदी खळाळून हसत असतील तर तो क्षण फोटो ऑफ द डेच म्हणावे लागेल। कदाचित महाराष्ट्रातील राजकीय सुसंस्कृतपणाचा पुनर्जागर ठरावा। अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया देशोन्नती संपादकीय मध्ये। बघत रहा देशोन्नती। नमस्कार। ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।